बघा आता आपल्या कोकणात भरपूर सण साजरे होतात. शिमगोत्सव असो, गुढीपाडवा असो, बघा असे गुढी उभारतात. सगळ्या सण असतो म्हणजे आम्ही तुम्हाला माहिती देऊ. सगळे सण असतो कशासाठी साजरे करतात ते तुम्हाला माहिती देऊ. शिमगोत्सव असतो ना, तेव्हा सगळे लोक एकत्र येतात, खूप धमाल करतात. नाही का आता गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याला बघा अशी तयारी करतात. काहीशी अशी रांगोळी काढून मी गुढी अशी उभारतात. आणि गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाचा आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतं. त्यानंतर आपण माझं नाव प्रणव चव्हाण आहे. आणि गुढीपाडवा मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार. मी ह्याआधी शिमगोत्सवाचे पण व्हिडिओ टाकले आहेत यूट्यूबला. त्या तुम्ही आता शेअर करा, सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.